नमस्कार मित्रो, तर मी आहे ओंकार अदाटे. तुम्ही पाहतात एक्सप्लोरिंग इन्सॅनिटी, तुमचा आमचा भटकंती कथा द गिअर शो. नावाप्रमाणेच ह्यात आपण नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जे आपण ट्रेकिंग, कॅम्पिंग आणि आपल्या रोजच्या जीवनात वापरू शकतो याबद्दल बोलणार आहोत. ही सिरीज मराठी बरोबरच हिंदी आणि इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे आणि याचा इंग्लिशमध्ये पॉडकास्ट देखील अवेलेबल आहे. याची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही ते नक्कीच बघू शकता. बुटांसारखी आवश्यक वस्तू नाही, पण हा ट्रेकिंग पोल्स आपल्या सगळ्या प्रकारच्या क्षेत्रात व ट्रॅकवर संतुलन व स्थिरता देऊन आपला प्रवास सुखद बनवतात. हे ट्रेकिंग करताना आपल्या गुडघ्या आणि बाकीच्या मांसपेशांवर होणारा प्रभाव कमी करतात आणि ह्या ॲक्टिव्हिटीजमुळे होणाऱ्या थकवा व दुखण्यालाही कमी करायला मदत करतात. याच्या व्यतिरिक्त हे टेंट पोल्सला विकल्प म्हणून पण वापरले जाऊ शकतात. अशा प्रकारे ट्रेकिंग पोल्सचे अनेक फायदे आहेत. तर चला मग आपल्यासाठी एक योग्य ट्रेकिंग पोल कसे निवडायचे हे बघूया. एक, पोल्सची संख्या. ट्रेकिंग पोल्सची जोडी किंवा एक हायकिंग स्टाफ हे पूर्णतः आपल्या आवडीवर व जरुरतवर निर्भर करतं. तसं बघायला गेलं तर छोट्या सोप्या ट्रेक्ससाठी एक हायकिंग स्टाफ बरोबर आहे, पण लांब अवघड ट्रेक्स ज्यात जास्त वजनदार बॅकपॅक असते त्यासाठी ट्रेकिंग पोल्सची जोडी हीच फायदेमंद असणार. हे पोल्स ॲडजस्टेबल असतात आणि आजकाल काही पोल्स बिल्ट इन कॅमेरा माउंट्सच्या बरोबर येतात, ज्यामुळे आपण त्याला मोनोपोल म्हणून पण वापरू शकतो आणि काही टॉर्च लाईटच्या बरोबर पण येतात. तर जर तुम्हाला हे फीचर्स पाहिजे असतील तर ह्याबाबत जरूर विचारा. दोन, लॉकिंग मेथड. तसं ॲडजस्टेबल पोल्सना लॉक करण्यासाठी दोन उपाय आहेत. एकदा आपल्यासाठी बरोबर हाईट फिक्स केली की आपण ट्विस्ट लॉक किंवा लिव्हर फ्लिक लॉक्सनी लॉक करू शकतो. दोन्ही मेथड चांगले आहेत, पण मला व्यक्तिगतपणे फ्लिक लॉक आवडतं कारण ते जास्त इझी आहे आणि लॉक करायला कमी टाईम घेतं. तीन, पोल्सची लांबी. आयडियली जेव्हा आपण ट्रेकिंग पोल पकडून उभे राहतो तेव्हा आपले हातांनी कोपऱ्याच्या इथून 90 डिग्रीचा कोन बनायला हवे. चढताना पोल्सची लांबी छोटी व उतरताना ट्रेकिंग पोल्सची लांबी आवश्यकतेप्रमाणे वाढवली पाहिजे. जर तुमची हाईट 6 फीटच्यापेक्षा जास्त असेल तर असे पोल घेतले पाहिजे ज्याची लेंथ कमीत कमी 130 सेंटीमीटर म्हणजेच 50 इंच किंवा जास्त असेल आणि बाकी सगळ्यांसाठी कुठलाही रेग्युलर लांबीचे ट्रेकिंग पोल चालतील. चार, मटेरियल. ट्रेकिंग पोल्स तसं तर कार्बन किंवा ॲल्युमिनियमनी बनवले जातात. कार्बन पोल्स लाईटवेट असतात आणि म्हणूनच महागडे असतात. या व्यतिरिक्त हे हाय प्रेशरमध्ये तुटू पण शकतात व ॲल्युमिनियम पोल्स जास्त टिकाऊ व स्वस्त असतात आणि हे हाय प्रेशरमध्ये बेंड होऊ शकतात पण सहसा तुटत नाहीत. पण कार्बन पोल्सच्या तुलनेत ॲल्युमिनियम पोल्स जरा भारी असतात. तर पुढे जाण्या अगोदर आपण हा व्हिडिओ ॲल्डोज ॲडव्हेंचर यांच्या सहयोगाने बनवत आहोत. हे सर्व टॉप ॲडव्हेंचर ब्रँड प्रोडक्ट्सचे अधिकृत विक्रेते आहेत आणि हे डोंबिवलीत स्थित आहेत. आणि सर्वात उत्कृष्ट गोष्ट, तुम्ही एक्सप्लोरिंग इन्सॅनिटीचा उल्लेख करून 20%पर्यंत एक्सक्लुझिव्ह डिस्काउंट मिळवू शकतात त्यांचे सर्व प्रोडक्ट्स जे स्टोअरवर उपलब्ध आहेत आणि ज्याची लोकेशन लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि हो, हे पूर्ण भारतात आपले प्रोडक्ट्स डिलिव्हर करतात, तर त्यांना नक्की भेट. 5, ग्रिप्स. ग्रिप्ससाठी मार्केटमध्ये 3 ऑप्शन अवेलेबल आहेत, फॉर्म ग्रिप, कॉक ग्रिप आणि रबर ग्रिप. फॉर्म ग्रिप्स सॉफ्ट असतात आणि हे मॉइश्चर व पाणीला सोखतात, पण हे लवकर तुटून पण जातात. कॉक ग्रिप्स. कॉक ग्रिप्स टिकाऊ असतात, मॉइश्चर रेझिस्टंट असतात आणि आपल्या हातानुसार मोल्ड पण होतात, पण हे थोडे महागडे असतात आणि थोडे भारी पण असतात फॉर्म ग्रिपच्या तुलनेत. रबर ग्रिप्स. रबर ग्रिप्स बर्फील्या क्षेत्रात ट्रेकिंग करायला उत्तम पर्याय आहे, पण गरम वातावरणात हे ग्रिप्स घामामुळे आपल्या हातांना घासून आपल्याला इरिटेट करतात. काही पोल्स एक्सटेंडेड ग्रिप्स बरोबर पण येतात, ज्याच्यामुळे आपल्याला सारखं पोल्सची लेंथ ॲडजस्ट नाही करावी लागत
आणि आपण याच्यामुळे उबडखाबड रस्त्यामध्ये पण यांना आरामात वापरू शकतो. 6 टिप्स. पोल्सची टिप्स कार्बाइड किंवा स्टीलनी बनवली जाते आणि बास्केटबरोबर आपण यांना बर्फ किंवा चिखलात पण वापरू शकतो. खडतर जागांवर आपल्याला यांना रबर टिप प्रोटेक्टर्स बरोबर वापरलं पाहिजे, ज्याच्यामुळे हे जास्त काळ टिकतील. खाली कमेंट सेक्शनमध्ये मला जरूर सांगा की ही सिरीज तुम्हाला कशी वाटली आणि मी कुठला प्रोडक्ट रिव्ह्यू करावा असं तुम्हाला वाटतं. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर जरूर शेअर करा, जेणेकरून मला असे आणखीन व्हिडिओ बनवायची प्रेरणा मिळेल. आणि इन्सेनियन्स, भटकत रहा, स्वतःची काळजी घ्या आणि आपण लवकरच भेटू.